बंद पडू लागल्या मुंबईतल्या स्पर्म बँका. सरकारकडून आधार सक्तीचा घाट. विकी डोनर्सनी फिरवली बँकांकडे पाठ. मूलबाळ नसणाऱ्या दाम्पत्यांना आयव्हीएफ सरोगसी उपचारांचा मोठा आधार असतो आणि यामध्ये प्रमुख भूमिका असते ती शुक्राणू म्हणजे स्पर्म दान करणाऱ्यांची अर्थात विकी डोनर्सची. अपत्य प्राप्तीसाठी या स्पर्म बँका मोठा हातभार लावतात. मात्र अलीकडे सरकारनं सरोगसी तसंच आयव्हीएफ उपचारांबाबत कडक नियम केले. त्याचा फटका स्पर्म बँकांना बसलाय. याआधी स्पर्म दान करण्यासाठी मर्यादा नव्हती. मात्र आता केवळ एकदा स्पर्म दान करता येईल असा नियम करण्यात आलाय. शिवाय स्पर्म दान करण्यासाठी सरकारनं आधार क्रमांक सक्तीचा केलाय. त्यामुळे विकी डोनर्सनी स्पर्म बँकांकडे पाठ फिरवली आहे. आधार सक्तीमुळे गोपनीयता धोक्यात येण्याची भीती त्यांना वाटते. परिणामी मुंबईतील अनेक स्पर्म बँका बंद पडल्या. ह्या दात्यांना असं वाटत असेल की पुढच्या 10-15 वर्षात असा कायदा आला आणि 20-21 वर्षांनी मी ज्याला दान दिले शुक्राणू ते माझ्याकडून काय म्हणतात चाईल्ड सपोर्ट की मला म्हणजे सांभाळण्याचा खर्च किंवा शिक्षणाचा खर्च असं झालं आणि अशी 10-15 जर घटना घडल्या तर ती कुठेतरी त्यांच्या मनातली भीती आपण कमी केली पाहिजे. कारण का वंध्यत्व ही समस्या आहे. उणे 197 डिग्री तापमानात द्रवरूपी नायट्रोजन मध्ये दान केलेल्या स्पर्मचं जतन करावं लागतं. या स्पर्म बँकांसाठी लाखो रुपये खर्च होतात. नव्या नियमांमुळे डोनरच येणार नसतील तर हा खर्च कसा करायचा असा प्रश्न स्पर्म बँका चालवणाऱ्यांना पडलाय. त्यातच नव्या नियमांचं उल्लंघन झाल्यास कारवाई करण्याचा इशारा सरकारनं दिलाय. कारवाईला तोंड देण्यापेक्षा स्पर्म बँका बंद करण्याचा पर्याय निवडण्यात आलाय. आता यात नुकसान होणार आहे ते मूलबाळ नसणाऱ्या दाम्पत्यांचं. मेघा कुचिकसह देवेंद्र कोल्हटकर, Zee24 तास, मुंबई. लाल मातीतली कुस्ती म्हणजे Zee24.